हॅलो एव्हरीवन. सध्या आपल्याला इंग्रजी शिकायला खूप इझी आहे कारण की आपल्याकडे फोनिक्स आहे. तर फोनिक्सचे साऊंड आपल्याला पहिल्यांदा शिकायला लागतील. त्याच्यानंतर आपण ब्लेंड्स शिकायचे आणि मग आपण इझिली रीड करू शकतो. म्हणजे लहान मुलं पण इझिली रीड करू शकतात. सो आपल्याला पहिल्यांदा साऊंड्स शिकायला लागतील. ओके, सो लेट्स स्टार्ट. So for A, the sound of A is A. Like A for apple, ant, arrow, axe. Then the sound of B is B. B says B. C says K. D says D. E says A. A. F says F. G says G. H says H. I says I. J says J. K says K. L says L. M says M. N says N. O says A. P says P. Q says Q. R says R. S says S. T says T. U says A. V says V. W says W. X says Z. Y says Y. And Z says Z.